झालो त्या दिवशी जसं रत्नागिरीच्या विकासाला सुरुवात केली तसंच गुहागरमध्ये देखील आरोग्याची सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने असेल यासाठी प्रामाणिकपणाचे प्रयत्न सुरू केले आणि पुढच्या याच दिवशी याच वर्षी या तारखेला मी आपल्याला आश्वासन देतोय की पुढच्या वर्षी याच तारखेला ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने हॉस्पिटल या गुहागर बसण्यासाठी आम्ही सगळ्यांनी तयार केलेला आहे. हा दुसऱ्या रत्नागिरीमध्ये एक प्रकल्प केला. तो प्रकल्प काय तर महाराष्ट्रातला नियोजन मंडळातला पहिला प्रकल्प. आपल्या जेवढ्या ग्रामपंचायत आहेत आपल्या जेवढ्या ग्रामपंचायतीमध्ये स्ट्रीट लाईट आहे त्या स्ट्रीट लाईटचं बिल हे शून्यावर आलं पाहिजे आणि माझ्या गावागावातल्या माझ्या महिला भगिनींना तो जे काय पैसे विजेच्या बिलाचे वाचतील त्याच्यात गावामध्ये भूमिका घेतली आणि महाराष्ट्रातला पहिला सुरू केला आणि दुसरा प्रोजेक्ट आम्ही कुठे सुरू करतो तो देखील 6 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि 6 महिन्यात जे जे पण सरपंच झाले असतील त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुमचं स्ट्रीट लाईटचं बिल देखील आता माफ होणार आहे. डीपीसी मधला करोडो रुपयाचं निधी मतदारसंघाला देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. ही सगळी कामं विकासाची आम्हाला करायचीच आहे. परंतु अजूनही आवर्जून सांगतो की याच मतदारसंघामध्ये या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट पहिल्या आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याचं नाव आहे कोका कोला कंपनी. या मतदारसंघामध्ये शांतता याच मतदारसंघामध्ये 2016 रोजी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ही कोका कोला कंपनी आपल्या जिल्ह्यामध्ये यायचं फायनल झालं. त्याच्यानंतर 2019ला सरकार बदललं. आम्ही किती पैसे देणार आहात तुम्ही किती पैसे देणार आहात याच्यामध्ये कोका कोला कंपनी आली नाही. ज्यावेळी तुमच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योगमंत्री झालो माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले त्या 15 दिवसामध्ये पुन्हा एकदा कोका कोला कंपनी रत्नागिरीमध्ये आली. त्याच्यात 2,500 मुलांना रोजगार मिळाला आहे. आणि एवढ्यावरच थांबलो नाही. या रत्नागिरी जिल्ह्यावर वेगळा ठपका होता की आमच्याकडे उद्योग येत नाही. ते उद्योग देखील आणण्यासाठी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले आणि रत्नागिरीच्या 750 एकर जमिनीवर 19,550 कोटीचा देशातला पहिला सेमीकंडक्टरचा प्रोजेक्ट आमच्या सरकारनं आणला. त्याच्यामध्ये जिल्ह्यातल्या 30,000 मुलामुलींना रोजगार मिळाला आहे. कोण काही सांगतं कोणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन सांगतं की आम्ही विकास केला नाही आम्ही रोजगार आणला नाही आम्ही अजून हे केलं नाही ते केलं नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक या राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आली. 3 वर्षापूर्वी हा महाराष्ट्र 3 नंबरला होता. या 2 वर्षात अथक परिश्रमानं पुन्हा एकदा महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये 1 नंबरला आला आहे. आणि त्याच्यामध्ये 1,30,000 कोटीचे प्रकल्प पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये आपण आणतो. पनवेलमध्ये 83,000 कोटीचा सेमीकंडक्टरचा प्रकल्प आलाय. एक तर सेमीकंडक्टरचा पहिला प्रकल्प हा आम्ही कोकणामध्ये सुरू केला पनवेलला. परंतु काही लोकांना हे दिसत नाही आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की ज्या सरकारनं आपल्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आज हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी उपस्थित आहेत. मला तर असं वाटतं की ज्या भावानं तुम्हाला 12 महिने ओवाळणी दिली तो भाऊ आज मतदान घेण्यासाठी या गुहागर तालुक्यामध्ये येतोय. अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांना देवेंद्रजीला ताकद द्या की भविष्यामध्ये आमच्या महायुतीच्या समोर कुणी फॉर्म भरायला देखील धजवलं नाही पाहिजे घाबरला पाहिजे. एवढी ताकद माझ्या महिला भगिनींनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नावावर उभी करावी. मी मगाशी माहिती घेत होतो. शेवटी सभा म्हटल्यानंतर आधी असते किती माणसाचं काय झालंय. नातू साहेब मला डिपार्टमेंटच्या लोकांनी देखील सांगितलं की हजारो एकनाथ शिंदे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी आणि महायुतीच्या सरकारला आशीर्वाद देण्यासाठी महिला भगिनी जमलेल्या आहेत. हे भाग्य लागतं आणि हे भाग्य आमच्या नशिबी आलं. आज 1500 रुपये पर्यंत तुम्हाला देतोच आहोत. पण याच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या प्रचाराला सुरुवात कोल्हापूरमधून केली. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रामध्ये येणारे ₹1500 असणार नाही 21 रुपये
हे फक्त एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार सांगू शकतात. परंतु महिला भगिनींनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या सरकारने ही योजना सुरू केली, पण ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी गेले, सुप्रीम कोर्टामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी गेले. एवढंच नाही तर नागपूरच्या एका माजी मंत्र्यानं सांगितलं, ज्याला कदाचित जर आमचं सरकार आलं तर पहिलं आम्ही काय करणार, ही महिला भगिनींना दिलेली योजना आम्ही बंद करणार. मग अशा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार आहात का, हा प्रश्न स्वतःला विचारून 20 तारखेला तुम्हाला मतदान करण्याची गरज आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये 67,000 महिला भगिनींना आम्ही माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. माझी एक भाऊ म्हणून आपल्याला विनंती आहे, 20 तारखेला सकाळी 7 वाजता मतदानाला बाहेर पडा आणि 67,000 महिला भगिनी राजेश खन्नासारख्या भावाच्या मागे ठामपणानं उभा राहा. आमची मतमोजणी 67,000 पासून सुरू होईल आणि त्यांची मतमोजणी 0 पासून सुरू होईल. फक्त हात पडून कोणाला जर राग आला तर माझ्यावर म्हणजे प्रामाणिकपणाने काम करतात. नातू साहेब, भाजपा ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये काम करते की आवर्जून या हजारोच्या जनतेच्या समोर काम करायला सांगतो की अतिशय प्रामाणिकपणानं भाजपा आमच्या खांद्याला खांदा लावून काम करते, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा अभिनंदन आणि हीच आमची अपेक्षा होती. ज्या 2019 मध्ये आपण सगळे निवडणुका एकत्र लढलो, एका बाजूला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा फोटो होता, एका बाजूला नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो होता. आम्ही सगळ्यांनी मतं मागितली आणि नंतर आम्हाला काँग्रेस बरोबर जावं लागलं. काँग्रेसच्या मांडीवर जाऊन काही लोक बसले. आज इथे येणारी व्यक्ती, आज कोणाला तुम्हाला माहित असेल म्हणून सांगतो, आज इथे येणारे व्यक्ती एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या मुख्यमंत्री असतील असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं. एक शिवसैनिक आपल्याला मुख्यमंत्री करायचं आहे, हे वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न आहे, म्हणून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते हे आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. काय 15 दिवसामध्ये ते मंत्र आम्हाला माहित नाही. आमचा धनुष्यबाण आमच्या खात्याचा काढला आणि काँग्रेसच्या खांद्याला लावला. मी एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो, देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देतो. 2019 साली आम्ही युती केली होती, ती युती पुन्हा एकदा स्थापन करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि दुसऱ्या खांद्यावरचं त्यांचं धनुष्यबाण आणला नाही. तर काँग्रेसला देखील दाखवून दिलं की महाराष्ट्रात तुमचं काय आता चालणार नाही, हा धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांचा आहे, तो शिवसेनेकडे चांगला शोधून दिसतो आणि म्हणून त्याच्यामध्ये पुढाकार एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आम्हाला कोणतरी गद्दार म्हणालं, आम्ही पेट्या घेतल्यात म्हणालं. ही गर्दी बघा, ही गर्दी पेट्यांसाठी नाही तर सरकारला आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे. त्याच्यामुळे परिवर्तन आपलं आहे, परिवर्तन 100% आपलं आहे. शेवटचे 3 दिवस डोळ्यात तेल घालून आपण जर व्यवस्थित प्रचार केला तर परिवर्तन होईल. अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. पालकमंत्री आपल्याला ठामपणानं सांगतो, परिवर्तन होणार म्हणजे होणार. फक्त व्यासपीठ जर असं पाहिलं तर नातूसाहेब परिवर्तन व्हायला कुठेही अडचण नाही आणि असंच व्यासपीठ ठेवण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी व्यक्ती चिंता करू नका. अनावधानाने काय झालं तर नातूसाहेब तुमचं पोट मोठं आहे, तुम्ही माझ्या सकट सगळ्यांना पोटात घ्या. कारण नातूसाहेब शेवटी आपल्याला उद्दिष्ट आपलं एक आहे, विजन आपलं एक आहे. युवकांच्या हाताला आपल्याला काम द्यायचं आहे, महिला भगिनींना आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. म्हणून सुरुवातीला सांगितलं महायुतीचं सरकार आज पावणे 3 वाजलेले आहे. 23 तारखेला पावणे 3 वाजता कुणी मला फोन करा, पावणे 3 वाजता 23 तारखेला महायुतीचं सरकारच बाळासाहेब या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या साथीला त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. युवा वर्ग मोठ्या पद्धतीने आपल्या सोबत आहे, तरुण वर्ग अपेक्षा आमच्या सोबत आहे. गुहागरमध्ये जे काही झालं नाही ते आपल्याला करून दाखवायचं आहे. अनेक प्रदूषण रहित कारखाने आपल्याला इथे आणायचे आहेत, शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी करायचे आहे. पण हे करत असताना अजून एक आठवण करून गुहागर असलेल्या मला द्यायचे. मार्गदामाणे परिसरात जर आमचे मतदार बंधू आले असतील तर त्यांना देखील मला आवाहन करायचं आहे की 14 गावांचा प्रश्न होता, ते माहिती पूर्वीच्या सुभाष देसाईंनी जाहीर केली होती. म्हणजे कोणी जाहीर केली होती, पूर्वीच्या उभारलेल्या लोकांनी जाहीर केली होती. माझ्याकडे नातूसाहेबची सगळी मंडळी आली, तुम्ही पुढाकार घेतला, मधु चव्हाणांनी पुढाकार घेतला, माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी
पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि 14 गावातली MIDC शेतकऱ्यांसाठी आम्ही रद्द करून दाखवली। त्या 14 गावांची आता जबाबदारी आहे एक गठ्ठा मतदार राजेश बेंडेंचा मागं उभं केलं पाहिजे। नाहीतर असं चित्र निर्माण होईल की फक्त काम करण्यासाठी आम्ही आणि काम झाल्यानंतर दिसली नव्हती। मला काय असं जोरात बोलता येत नाही। फोन करतो एक मिनिट राजेंद्र उमेदवार बोलतो जोरात मला बोलता येत नाही। एक मिनिट फोन करतो। गुहागरमध्ये महिन्यापर्यंत माझ्याकडे समय करून घेईल मला असं बोलता येत नाही। मला शांतपणे आपल्याला विनंती करायची त्या 14 गावातल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एका मिनिटात मला आदेश दिले। जर विनायक सांगत असतील, जर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी सांगत असतील, या सगळ्यांचा जर आदेश असेल आणि लोकांना खरोखरच त्रास होत असेल, शेतकऱ्यांना त्रास होत असेल, तर एका मिनिटात ती MIDC रद्द झाली पाहिजे हा आदेश मंत्रालयातून झाला आणि एका मिनिटात ती MIDC परंतु ती MIDC रद्द झाली म्हणजे गुहागरमध्ये MIDC करायची त्याचा भाग नाही। मी समजून देतो शेतकरी ज्या ठिकाणी जमीन द्यायला तयार आहे, शेतकरी ज्या ठिकाणी पूरक व्यवसाय या ठिकाणी आला, शेती पूरक व्यवसाय आला, त्या ठिकाणी शासन आल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आवश्यक असेल तर MIDC केली जाईल। कुठेही गमनानं साहेब पहिल्या जाहीर सभेला मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो रिफायनरीच्या बाबतीत आम्हाला कुठेही जबरदस्तीने रिफायनरी करायची, आम्हाला कोणाच्याही रिफायनरी माती मारायची नाही। आचारसंहितेच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे जर महाराष्ट्राच्या भागाच्या लोकांना रिफायनरी नको असेल तर आम्ही जबरदस्त रिफायनरी करणार नाही। आम्ही पर्यावरणपूरक त्या ठिकाणी काही तुम्हाला पाहिजे ते प्रकल्प आणू, पण रिफायनरी आम्ही लादणार नाही हे देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं। पण राष्ट्रीय दुर्लक्षपणा बघा या बारसू रिफायनरीला जन्म दिला आम्ही नाही दिला, तुम्ही पुढाकार घेतला। नाणार रिफायनरी रद्द केली, नाणार रिफायनरी रद्द केल्यानंतर या बारसूची जागा 5 एकर जागा अतिशय चांगली आहे, तिथं 13,000 एकर जागा अतिशय चांगली आहे, तिथं काही देखील उगवत नाही। इथल्या बेरोजगारांना रोजगार द्यायचा असेल तर बारसूर सारखी जमीन असू शकत नाही। हे पत्र एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं नाही तर हे पत्र उबाटाचे सध्याचे पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा बारसूर बंद झाला। पण आता मतासाठी सगळेच म्हणतात अनावधानानं झालं। आता वालमसाहेब तुम्ही जाऊन आता अनावधानानं झालं योगदान केले तुम्ही सांगून आला असणार, परंतु ज्या दिवशी रात्री 12 वाजता आम्ही सगळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, एकनाथ शिंदे साहेबांनी प्रामाणिकपणाने सांगितलं की जर तिथल्या लोकांना MIDCच्या जागेत रिफायनरी नको असेल तर मी ते नागदारा मुख्यमंत्री नाही, मी ते रद्द करेन अशा पद्धतीची भूमिका घेतली माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी। आणि म्हणून मला विनंती करायची आहे की तुमच्या सर्वसामान्यांचे नेते, तुमचे आधारस्तंभ, तुमच्या खऱ्या अर्थानं सख्खा भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन होत आहे। माझी विनंती आहे आपण सगळ्यांनी विशेषतः महिला भगिनी उभं राहून कार्याच्या गटामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं विशेष करून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की जोरात टाळ्या वाजवून या मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार आहे याची खात्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आपण द्यावी।
माननीय शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. तर तुम्ही यायच्या अगोदर मी महिला भगिनीला हेच सांगत होतो की तुम्हाला न्याय मिळाला, तुमच्या हक्काचा भाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय. ज्या भावाला 12ही महिने तुम्हाला ओवाळणी दिली ते आमच्या नेते एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन या गुहागर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि तुम्ही खात्री केलेली आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये 20 तारखेला ताकदीनं मतदान करून आम्ही 100% परिवर्तन करणार आहोत. हा आशावाद तुम्ही या ठिकाणी निर्माण केलेला आहे, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि साहेब एकच महत्वाचा मुद्दा तरी काय तो आपल्याशी चर्चा करून जो आपण फायनल केलेला आहे. साहेब इथे इंद्रायणी प्रकल्पात एक मीराबाई नावाचं हॉस्पिटल होतं. ते हॉस्पिटल करोनाच्या निमित्तानं आपण ताब्यात घेतलेलं होतं. परंतु आता आपण ज्या क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी केली आहे त्या आरोग्य क्षेत्रामध्ये कामगिरी जर अजून उंचवायची असेल साहेब आपण ते सरकार आल्यानंतर ताब्यात घेऊन त्या ठिकाणी जर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल केलं तर गुहागरवासियांची आरोग्याची व्यवस्था जी 25 वर्षापासून प्रलंबित आहे ती पूर्ण होणार आहे. आणि तो शब्द आपल्या वतीनं मी गुहागरवासियांना दिलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं त्यांनी स्वागत करावं. त्याच्यानंतर उमेदवारांना विनंती करतो. उमेदवार राजेश पेंढाऱ्याला विनंती करतो की त्यांनी आपलं आमच्या टाळ्याने मला एकदा सगळ्यांना आवाज बुलंद करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज हिंदू विजय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे फुले साहेब आंबेडकरांच्या विचारांना अजून निरंतर अभिनंदन करून आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि प्रोत्साहित करण्यासाठी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे उपस्थित आहेत. नेते नातू पालकमंत्री आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उदय सामंत, वालन साहेब, विश्वनाथ पाटील साहेब आणि याचकडे सर्व सन्माननीय सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित झाले, बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी. साहेब माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण विधानसभेचे उमेदवारी दिली आणि इथून पुढे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अधिक कर्तव्यनिष्ठेने काम करण्याची संधी मला आता भूमिका पार पाडावी लागणार. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, महिला सेना आणि सर्व घटक पक्ष यांच्या वतीने आज या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा आहे. ती साहेबांची कृपा आहे. सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य घटकांना संधी देण्याचे काम ते साहेब किती दाखवून देतात त्याचं उत्तम उदाहरण आदर्श केलं आहे. साहेब आमच्या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही सर्व पक्षाचे लोक एक जिल्ह्याने एक मताने सर्व हातात घालून सर्व यंत्रणा राबवण्याच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये एकत्र मिळाले कामगिरी आम्ही उतरलो. आदरणीय विनय नातू साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण यंत्रणा उभी केली आहे. आम्ही घराघरात जातोय, लोकांपर्यंत पोहोचतोय. युती सरकारच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे असतील, पंडित साहेब असतील, अजितदादा पवार असतील त्या सर्वांच्या माध्यमातून युती सरकारने मागच्या 8 वर्षांमध्ये केलेलं विकासाचे काम आणि सर्वसामान्य घटकाला न्याय मिळण्याचं काम असेल. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असू दे, गॅस सिलेंडरची योजना असू दे, एसीचा मोफत प्रवास असू दे, वयोवृद्धांच्या योजना असू दे, माझा लाडका भाऊ योजना असू दे, या सर्वसामान्य घटकांपर्यंत बोलवण्याच्या ज्या योजना आपण घेतल्या आणि धोरणात्मक निर्णय घेऊन सर्वसामान्य घटकाला दिलासा देण्याचं काम तुम्ही केलं ते आम्ही सर्वसामान्य जनतेला पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
अनेक वर्षापासून राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो. माझे वडील स्वर्गीय रामभाऊ भिडे साहेब या मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. परंतु सर्वसामान्य माणूस कसं अशा प्रकारचं काम हे राजेश भिडे सर्वसामान्य माणूस जगत आला. मला अनेक वेळा विविध पदावर काम करणे संधी मिळाली साहेब. मी पंचायत समिती सदस्य म्हणून सुरुवात केली. मी पंचायत समितीला उपसभापती होतो, पंचायत समितीला सभापती होतो, नगराध्यक्ष म्हणून सुद्धा मला काम करायची संधी मिळाली. आणि म्हणून माझ्या स्वतःचं एक विजन आहे की लोकांकडे जाताना लोकप्रतिनिधी काम करत असताना अधिक कर्तव्याच्या भावाने काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून माझे एक स्वतःचं एक धोरण आहे. मला असं वाटतं की काम करताना कार्य करताना अतिशय प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे. मी ज्या कुणबी समाजात होतो, माझा जन्म कुणबी समाजात झाला, त्या कुणबी समाजाबद्दल मला अतिशय आदराची भावना माझ्या मनामध्ये आहे. त्या कुणबी समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, त्यांना अधिकचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांची सर्वांगीण उन्नती व्हायला पाहिजे. की मनापासून ती राजकीय मंडळाची भूमिका कायम राहिली आहे. पण माझी दुसरी भूमिका राहिली सातत्याने मी याचा उल्लेख करत असतो की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबरून द्यायला पाहिजे, सर्वांना सोबत घेऊन द्यायला पाहिजे. लोकशाही पद्धतीमध्ये घटनेप्रमाणे सर्वांना योग्य आणि समान संधी मिळायला पाहिजे. ही राजेश भिडेची भूमिका आज सातत्याने झालेली आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये ज्यांचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला, मतदारसंघामध्ये अनेक प्रश्नांचे प्रलंबित आहे. माझ्यासारख्या कार्यकर्ता काम करत असताना अधिक काम करतो. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी राजेश भिडे सर्वसामान्य कार्यकर्ता पण लोक